Hello everyone, good morning and welcome you all to Rachna's Nav Angel World. Me is Sunny. It's a new day, new beginning, and day starts with all you lovely and beautiful people. So आज आहे मला सुट्टी, म्हणजे आता लॉंग वेकेशन असणार आहे, कारण आम्ही जाणार आहोत कुठेतरी बाहेर, ट्रॅव्हल करणार आहोत अब्रॉड. कुठे जाणार आहोत हे तुम्हाला कमिंग डेजमध्ये समजेलच. सो त्याच्या आधी खूप सारी तयारी आहेत, काय पेंडिंग कामं आहेत ते पूर्ण करणार आहोत. आणि येस, दिवसभर काय काय करणार आहोत आम्ही तुम्ही बघणारच आहात. प्लीज आई आई नाही केलं, उचलले अरे मला उचलायला ठोक उचल बाबांना विसरली तू नाहीसा. बाबा काय विचारताय? बाबांना विसरली ना तू? बाबांची आठवण नाही आली तुला? आर्या पराठा खाल्ली आई दीदीचे असं नाही, परमिशन घेतली का दीदीची? का घातलं नाही? नाही, आता आपल्याला जेवून निघायचंय, जायचं नाही तुला बॅग घ्यायला. मला नाही कोणती बॅग घेणं स्पेशल. बारबी असेल का, लाईट युनिकॉर्न असेल का, युनिकॉर्न का पेन का, बटरफ्लाय खूप सारे बॅग बघणार. फायनली एव्हरीथिंग इज बॅक टू नॉर्मल. सगळं काही गोष्टी आतमध्ये ठेवल्या गेल्या आहेत, बाहेरची रांगोळी सुद्धा काढण्यात आलेली आहे. आता उद्या वगैरे ते प्रॉपरली वॉश वगैरे करतील. सगळे फुटवेअर लावायचे आहेत आम्हाला, आणि वाजले आहेत हे घड्याळ तर एक तास पाठी आहे. सो पावणे एक वाजले, हिचं पहिलं ऐकून घ्या. हा हो का, मग पुढच्या वर्षी आपण सगळ्यांना रांगोळी वाटू. ठीक आहे, चालेल. ओके चला, ते आत तू नाही दिलं, अजून आपण ओपन नाही केलं. ते आहे, ठेवलंय आम्ही. आता इथे नाहीये घरात, गाडीत राहिले ते. आणि आपण सगळे पाहुणेला दीदी दादा आणि दीदी सगळ्यांना कारण आम्ही या पोचून जिंकलो तर सरप्राईज. ठीक आहे, हे दादा ओके ते ठेव, आजी देईल. चला हिचं काय संपणार नाही गप्पा. सो आता मी इथे फटाफट आवरून घेते. डाळ वगैरे भिजत टाकलेली आहे. आर्या आता थोड्याच वेळात निघेल, त्याची ट्रेन आहे 2:30. तुम्ही फटाफट जेवण बनवते. येस, म्हणजे स्ट्रेटनिंग मशीन केली तिने. ठीक शॉपिंगला चालली? कुठे चालली तू? तू कुठे बोर जाणार? सो सगळं घरातलं आवरलंच असं की तुम्ही पाहिलं तरी आमच्या रूममध्ये तुम्ही मेस बघाल ना तर एवढा आहे. कारण दिवाळीच्या दरम्यान पण आम्ही बऱ्यापैकी थोडीफार शॉपिंग केलेली आहे. गेस आम्हाला हार्डली, म्हणजे हा आजचा एकच दिवस मिळालाय, आम्ही उद्या लगेच निघतोत. हा व्लॉग तुमच्यापर्यंत लेट येतोय कदाचित. आर्या सुद्धा दुपारी जेवून गेला, आणि नायसा मॅडम आहेत आमच्याबरोबर. नायसाला बॅग घ्यायची होती, ह्याच्या आधी एवढे पण बॅग्स नायसाला मी घेतले, ते सगळे छोटे छोटेसे घेतलेत. आणि आता नायसा मोठी झाली आहे, आणि ह्यावेळेस आम्ही ठरवलं की ती जी बॅग असेल ती आम्ही डायरेक्ट
कार्गो मध्येच आम्हाला टाकायचे, केबिन मध्ये वगैरे घेऊन यायचं. म्हणजे आम्हाला पण एकदम असं निवांत फिरायचं, नाही तर लहान मुलं असलं ना त्यांची बॅग, मग ती ट्रॉली बॅग, मग खाऊ म्हणजे काय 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 काय. आता आता असं आता मोठी झाली तिला तिचं समजतंय. मग आम्हाला तिला बॅग घ्यायची होती, बॅग घेतली आणि आता आम्ही चाललो. तिचे थोडेफार क्लोथ बाकी आहेत, मी जेवढे क्लोथ तिच्यासाठी घेतलेले ते या दरम्यान, कारण शॉपिंग मी खूप आधी केलेले, एक ते दीड महिना आधी नायसाची शॉपिंग केली. पण मग मध्ये मध्ये खूप सारे असे मोमेंट्स आले की असं वाटलं की आता हे कपडे घालायला पाहिजे, छोटे व्हायला छोटे होतील जोपर्यंत आम्ही जाऊ. आणि मग त्यामुळे ते कपडे यूज केले गेले. सो आता आम्ही चाललो झुडिओ मध्ये, लेट सी. युस्टा मध्ये प्लॅन होता, सनी मला तेच म्हणतो युस्टा मध्ये जाऊ, पण युस्टाचे कपडे नायसाकडे ऑलरेडी आहेत. मी लास्ट टाइम दोन वेळा गेली तेव्हाच मला समजलं की तेच कपडे मला दिसत आहेत. सो लेट सी, आता चाललो आम्ही झुडिओ. जी शॉपिंग आहे ती आम्ही करायला आलोय झुडिओ मध्ये. दादाने मस्त लेअर्स दिले, लेंथ कमी नाही केले, कारण काही दिवसांपूर्वीच मी हेअर कट ऑलरेडी केलेली, बट मला थोडस पुढून वेगळा लुक हवा होता म्हणून त्याने थोडे लेअर्स दिले. ते सेट त्यांनी त्यांनी सेट केले उद्यापर्यंत काय नाही. घुमून जाऊ बोलते आपण, एक अशी घुमून जाऊ. ए सोनल काकी आहे, गेली सोनल काकी, ती नव्हती आली. मग मी तिच्याकडे गेली होती यांना घेऊन. लागलं बघ रचना, हा बघ भात थोडासा, मी अवतार बघ रचना भात थोडासा किती मस्ती केली. आधी बघत कापू दे सगळे कुठून तरी कापू दे, कापून ओरडतो कमी करायचं. तुझे केस धुवायचे उद्या, ऑइल लावू आता घरी जाऊन आहो. किती घाम बघा.
पाठी जा, तू पाठी मागच्या ब्लॉक मध्ये, तू इकडच्या ब्लॉक मध्ये एक एक सोडले हा वन थ्री वन थ्री बोलल्यावर तू बॉल ठेव ना, बॉल बॉल टू लागायचं टोपल्या दोघांचं काय टक्कर व्हायची पॅकिंग चालू आहे. दिसा पण उठली आहे, वाजलेत 11, नायसाची झोप झाली आहे. नायसाला अचानक दिसलं आई बाबा पॅकिंग करतात, आई बाबा सोडून चालले का काय तिला वाटलं, लगेच उठली. हाफ झाली आहे बॅग भरून, संरचना आधी नायसाची भरते. सो आज आहे डे टू. काल पण आम्ही काही जास्त शूट नाही करू शकलो, कारण काल सकाळच्या टायमात सगळं काही आवरण्यात वेळ गेला. त्याच्यानंतर आम्ही बाहेर गेलो आणि पूर्ण डे असंच गेलं सगळं पॅकिंगच्या गडबडीत. अजूनही माझी बॅग पॅक नाही झाली आहे. वाजले आहेत 1:05, सनी गेला आणि क्लिनिकला, असं जर क्लिनिक डे आहे. आणि मग तो आल्यानंतर आम्ही इमिडिएटली निघणार आहोत, कारण आमची जी फ्लाईट आहे ती आहे 9:15. जसं मी म्हटलं असं माझी पॅक नाही झाली आहे. काल रात्री आल्यानंतर नायसाची सर्वात आधी बॅग पॅक केली, म्हणजे आईचा रोल जो असतो पहिले मुलांची बॅग पॅक करा. मग थँक गॉड, म्हणजे मी त्या बद्दल खूप फॉर्च्युनेट आहे की सनी त्याची बॅग पॅक करतो, कारण खूप लोकांच्या सिच्युएशनमध्ये मी हे सुद्धा पाहिलं आहे की इवन नवऱ्याची बॅगसुद्धा पॅक करावी लागते. सो सनीचं तसं नाही आहे, सनी त्याचं काम करतो. मग त्याने त्याची बॅग भरली, काल मी नायसाची बॅग भरली आणि मग नंतर मला जे कपडे न्यायचे आहे ते मी सगळे ट्राय केले, कारण नाही बोललं तरी 1 month बॅक मी घेतलेले. सो आता ह्या मोमेंटला ते कपडे माझ्यावर कसे दिसत आहेत माहीत नाही, म्हणून मी परत एकदा सगळे ट्राय केले कपडे. सगळे ट्राय करता करता 3 वाजले, तसंच मग ते ठेवलं कारण झोप आलेली. सकाळी उठून परत व्हिडिओ एडिट करायचा होता आणि बाकीची जी घरातली थोडीशी फार कामं, लाईक जेवण वगैरे ते सुद्धा होतं, म्हणून मग मी जास्त ते बॅग भरण्याच्या पाठी नाही पडली. सो आता मी बॅग भरते नायसाला. आता आंघोळ मी घातली, तिचं हेअर वॉश करायचं होतं कारण हेअर ऑइलिंग केलेलं तिचं काल. सो तिचं हेअर वॉश झालंय, आता थोड्या वेळाने मी तिला भरवेल. पहिले मी फटाफट माझी बॅग पॅक करते, कारण आय हॅव हार्डली 1:30 to 45 minutes. आणि मुलींचं बोललं तर किती साऱ्या वस्तू असतात ना, नायसाचं तसंच झालं. आता नायसा मोठी झाली आहे ना, तर ही सँडल, ही स्लीपर, हे शूज, मग हे क्लीप, न हेअर बेल्ट, बापरे, त्यासाठी आम्हाला ती मोठी बॅग घ्यावी लागली, कारण आता लहान बॅगमध्ये तिचे कपडे नाही राहत. आणि खूप सारे मी तिचे कपडे घेतलेत, कारण ऑप्शन पण असायला पाहिजे जेव्हा आपण लहान बाळाला घेऊन ट्रॅव्हल करतो तेव्हा आपल्याकडे खूप सारे ऑप्शन्स. आपलं ठीक आहे, आपण दिवसाला एक कपडे किंवा 2 कपडे काउंट केले तर ठीक आहे, पण लहान मुलांचं काही सांगता येत नाही कारण खराब सुद्धा करतात. ऑलमोस्ट बॅग आमची भरून झालेली आहे, मला फक्त एक फायनल टच करायचंय. सो नायसासाठी ही एक ट्रॅव्हलिंग किट मागवली आहे, ट्रॅव्हलिंग बॅग मागवलं आहे फ्रॉम शेलिका. खाली डिस्क्रिप्शनमध्ये मी लिंक दिलेली आहे, ह्यात तुम्ही तुमच्या बाळाचं सगळं काही ठेवू शकता. मी कस्टमाईज केलंय, सो हा कलर एक थोडासा युनिकॉर्न फील येईल म्हणून ह्या कलरची बॅग घेतली. इथे एक पॉकेट आहे, हा एक मोठा सेक्शन आहे. इथे ब्रश किंवा शॅम्पू, लोशन जे काही असेल ते तुम्ही इथे इलॅस्टिक त्यांनी दिली आहे, त्यात तुम्ही टाकू शकता. आता मी इथे ठेवलं आहे नायसाचे हेअरबँड्स आणि शॅम्पू, कंडिशनर, ते सगळं काही. हा एक सेक्शन दिलेला आहे, प्लस हा पण एक सेक्शन दिले आहे, त्याचबरोबर पाठीमागेसुद्धा एक सेक्शन आहे. सो मी तिथे तिचा कोम ठेवणार आहे. सो ही अशा पद्धतीची बॅग दिसते, कन्व्हिनियंट आहे. इथे इवन वरती त्यांनी एक हँग करायला दिलेलं आहे, जेणेकरून तुम्ही जेव्हा पण ट्रॅव्हल कराल तर तुम्हाला
तुम्ही जेव्हा ट्रॅव्हल कराल तर तुम्ही त्याला खूप करू शकता. फायनली बॅक फ्रॉम क्लिनिक, रेडी झालोय, मस्त जेवलो आणि बॅग्स पॅक करून आता आम्ही वेट करतो आहे अबोनीसाठी, कारण त्यांचं थोडंसं बाकी आहे पॅकिंग. सो एकदा त्यांचं झालं तर मग कॅब बुक करून आम्ही निघणार आहोत. सुपर एक्सायटेड आणि स्टे. फायनली रेडी आहोत, बॅग्स पॅक झाले, सगळं काय रेडी झाले, फक्त शूज घालायचे आणि अबोनीची वाट. कधी त्यांचा कॉल येईल आणि कधी आम्ही निघतो असं नवीन नाही बोलता येणार, बिकॉज आम्ही ऑलरेडी ह्या कंट्रीला व्हिजिट केलं आहे. बट त्या टाइमला आम्ही खूप कमी डेज साठी गेलेलो आणि खूप कमी खूप कमी जागा आम्ही एक्सप्लोर केलेलं. बट दिस टाइम द टूर इज लाईक खूप दिवसाची आणि सगळं काही कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. मला पण हॅपी जातो, छान प्रवास होऊन दे, देवाला नमस्कार करा. बस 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 ग माझी बायक, बस बस बस. चला काळजी घे, आजीला मिस करू ना आपण. ती बोलली पण आजी मिस करणार. नाही त्यांची राहील ना. सो फायनली कॅब आलेली आहे. इट्स गो. ज्ञानू टिकली लावून कुठे चालली, कुठे चालली? आजीला मिस करणार ना तू? आजीला मिस करणार? फायनली बॅग्स घेऊन झाले आणि वी आर ऑल सेट टू गो. सो फायनली आम्ही पोहोचलो T1. यावेळेस T1च आणि इकडे आमचे दादा लवकरात लवकर बोर्डिंग पास करतोय की नाही. अरे बोल ना, बोर्डिंग पास केलं की नाही? सो खूप मोठी लाईन आहे जसं की तुम्ही बघतायत. आणि मी लास्ट टाइम सुद्धा मी सांगितलेलं की हे लाईन अवॉइड करण्यासाठी डीजी यात्रा हा ऍप डाउनलोड करा. त्याच्यावरती तुम्हाला फक्त बोर्डिंग पास तुमचं अपलोड करायचं आहे आणि विद इन सेकंड तुमची एंट्री होणार आहे. सो आता खूप मोठी लाईन आहे, मी त्याला तेच म्हणते की बोर्डिंग पास फटाफट डाउनलोड कर आणि मग आम्ही जाणार. का आमच्याकडे दोन दोन मुली आहेत छोटे छोटे. अरे काय काय, ती अडकली, तिला असं झालंय, काय झालं गोंडू, अडकली तू? चेकिंग नाही केलंय, फक्त एंटर झालो आतमध्ये आणि थोडंसं गडबड झाली कारण इंडिगो फ्लाईट, आम्ही इंडिगो फ्लाईटने चालले आणि इंडिगो फ्लाईटमधनं आमचे जे तिघांचे तिकीट्स आहेत त्याचा बारकोड सकट आलेलं आहे आणि हे तिघं तिथे बाहेरच थांबले. सो आधी कसं असायचं की फक्त तिकीट दाखवलं की आपल्याला एंट्री मिळत होती, पण आता तसं नाही आहे. यू नीड टू शो बारकोड, ते स्कॅन होतं आणि मग त्याच्यानंतरच तुम्हाला आतमध्ये एंट्री आहे. म्हणून जेव्हा पण तुम्ही बुक कराल त्यांनी मेक शुअर की तुमचा बोर्डिंग पास पण तुमच्याकडे असायला पाहिजे. म्हणजे डीजी यात्रावर फक्त तो बोर्डिंग पास आहे तो अपलोड करायचा आहे आणि विद इन सेकंड तुम्ही आतमध्ये एंटर व्हाल. ठीक आहे. 5:40 मगाशीच बोललो ना, इंडियन टायमिंगवर 7:30 पुढे. अरे वा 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 वा, ए थांब रे अभी, थांब तिला काही अभी थांब, फाल्गुनी हे लाव. 23 चलो लेट्स गो. ये
ये आता दोघी सिस्टर सेम सेम झाल्यात. आमचं पॅन्टचं काहीतरी प्रॉब्लेम झालाय पण ठीक आहे. सो फायनली आम्ही बोर्ड करतो फ्लाइट.